आता बोल आहे मला विचारा मला आता म्हटलं मग त्याच्यात तर खाली गेलो तर. म्हणजे त्यांनी कोण सर्व पिता त्यांना टॅक्सी आपण धाडपाचे टॅक्सी घेऊन परवडते खूप वेळ टूर्स येतात हां कर्नाटकाचा आणि ह्यांचे आता महाराष्ट्राचा सगळीकडे सगळ्यांच्या टेबला बसले टायट झाले ते पितले 5 रुपया 10 रुपयाचे 100 रुपयाचे आणि टॅक्सी 1000 रुपयाचे मग काय जाता कोण मिनिस्टर कोणाचे रिफर करतो कापासतात ना मिनिस्टर विचारतात म्हणजे त्यांनी कोण सर्व पिता त्यांना टॅक्सी आपण धाडपाचे टॅक्सी घेऊन परवडते म्हणजे बारवाल्यानं जिवाळ आहे आता हे तुमचे मिनिस्टर सांगता अरे मग सांग कोणी येलो हां आणि बारा बसलो तो कोण मग आता खूप वेळ टूर्स येतात हां कर्नाटकाचा आणि ह्यांचे आता महाराष्ट्राचा सगळीकडे सगळ्यांच्या टेबला बसले टायट झाले मग हे ते ते पितले 5 रुपया 10 रुपयाचे 100 रुपयाचे आणि टॅक्सी 1000 रुपयाचे मग टायट जाता कोण मिनिस्टर कोणाचे रिफर करतो मग टायट जाता कोण मिनिस्टर रिफर कोणाक होतं कापासतात ना मिनिस्टर विचारतात आधी मिनिस्टर असेल सर मिनिस्टरानूच सांगला मिनिस्टर विचारपाक आता कितें विचारना? विचारलें मग आता तू काय विचारता न्हू सारकें काय म्हणे तू होम मिनिस्टर आलो न्हू उलयला हां त्याने कितें कॅल्क्युलेशन केलं आसतलें ताका विचारा Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.